आज भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मुंबईतनं 300 बसेस या चाकरमान्यांकरता कोकणात जाण्याकरता आम्ही सोडलेल्या आहेत. त्यासोबत आज मोदी एक्सप्रेस देखील या ठिकाणून गेलेली आहे. गणेशोत्सव कोकणवासियांकरता आणि प्रत्येक मराठी माणसाकरता एक अत्यंत महत्त्वाचा उत्सव आहे. आणि कोकणातला माणूस जो मुंबईमध्ये आहे तो मिळेल त्या साधनाने पडेल त्या परिस्थितीमध्ये कोकणात जाण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे त्याचं जीवन सुखकर व्हावं म्हणून भारतीय जनता पक्षाने हा प्रयत्न केला आहे. सरकारने देखील यामध्ये मोठ्या प्रमाणात बसेस सगळ्या उपलब्ध करून दिल्या आहेत, एसटीच्या फेऱ्या वाढवल्या आहेत, ट्रेनच्या फेऱ्या वाढवलेल्या आहेत. आणि मला विश्वास आहे की जे काही सगळ्यांचं स्वप्न आहे कोकणात जाऊन गणेशोत्सव साजरा करण्याचं, ते या सरकारमध्ये आम्ही सुखकर करू आणि भारतीय जनता पार्टी देखील त्याकरता प्रयासरत असेल. मी सर्व कोकणवासियांना जे आज यत्न चालले आहेत त्यांचा प्रवास हा सुखकर हो अशा शुभेच्छा देतो. हा प्रवास सुखकर करण्यासाठी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी मार्गाची पाहणी केली, कारण तिथून जाण्याचा जेवढा प्रॉब्लेम बसेसचा येतो तेवढाच प्रॉब्लेम रस्त्यात वाहतूक कोंडीचा येतो, यावेळी त्याबाबत काय सांगा? मला असं वाटतं की स्वतः रवींद्र चव्हाण पूर्ण रस्त्यावर उतरले आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी हा प्रवास सुखकर हो असा प्रयत्न केला आहे. परंतु आमचा तर प्रयत्न असणार आहे की आता यावर्षी खड्डे बुजवणे वगैरे हे सगळे कार्यक्रम केले, पण प्रयत्न करून पुढच्या वर्षी तरी हा रस्ता त्या ठिकाणी बहुतांश पूर्ण झाला पाहिजे आणि ह्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर झाल्या पाहिजेत, याकरता आम्ही पाठपुरावा करणार आहोत. जर काही खासगी बसेस दुप्पट पैसे घेत आहेत त्या संदर्भात? ते जरूर त्याच्या संदर्भात ट्रान्सपोर्ट विभागाला सांगितलं जाईल आणि कोणी अशा प्रकारच्या प्रसंगी लूट करू नये एवढा प्रयत्न होईल.